नमस्कार. आज आपण बनवणार आहोत पालक पुरीची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, आपण एक जोडी पालक धुवून घेतली आहे. दोन वाटी आपण पिठाचं पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी आपण चना डाळचं पीठ घेतलं आहे. 2 इंच आलं, 4-5 हिरव्या मिरच्या, मीठ स्वादानुसार, तीळ घेतली आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अख्खे धणे आपण घेणार आहोत वाटणामध्ये टाकण्यासाठी. साखर आपण 1 चमचा घेतली आहे, त्याच्याने क्रिस्पी होते पुरी, छान कलर येतो. आणि 6-7 आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. धणे आपण वाटणातच घेणार आहोत. आपण आता पालक धुवून आणि छान चिरून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात. त्यात आता आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या. याची छान बारीकशी पेस्ट करून घेणार आहोत. लसूण, धणे, आलं आपण त्यात घालणार आहोत आणि 1 चमचा साखर आपण याच्यात घालणार. छान आपण बारीक वाटून घेऊया. 2 मोठे चमचे आपण यात पाणी घालणार आहोत, म्हणजे छान त्याची बारीक पेस्ट अशी तयार होईल. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आहे. आता आपण पुऱ्यांचं पीठ भिजवून घेणार आहोत. 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात आपण अर्धा वाटी बेसन घातले आहे. मीठ आपण स्वादानुसार टाकणार आहोत. तीळ घालूयात. तीळ खूप सुंदर लागते पालकपुरीमध्ये. आणि जी आपण पालकची पेस्ट बनवून घेतली आहे ती आपण आता मिक्स करणार आहोत आणि छानसा घट्टसा असा गोळा भिजवून घेणार आहोत. या पिठाच्या तुम्ही पुऱ्या किंवा तुम्ही पराठे पण करू शकतात. ज्यांना ऑइली नको असेल त्यांनी पराठेही बनवून खाल्ले तरी खूप सुंदर थेपल्यांसारखे बारीक लाटून केलेत ते खूप टेस्टी लागतात. पुरी ही लहान मुलांपासून सगळ्यांनाच आवडते आणि प्रवासात सुद्धा ती 2-3 दिवस खराब होत नाही. आता 10-15 मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. नंतर आपण सगळ्या पिठाचे छान एकसारखे गोळे करून घेणार आहोत. तर आपण आधी एकसारख्या पुऱ्या लाटून घेऊया. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण छानशा पुऱ्या तळून घेणार आहोत. पाहू शकतात पुरी किती सुंदर फुलली आहे आणि कलरही खूप सुंदर आला आहे. इथं आपण पालक शिजवून नाही घेतली, आपण इथं पालक कच्चीच ठेवली आहे, कारण तसंही पुरी तळली जाणार म्हणजे ती शिजणारच आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे पालक पुरीचा कलरही खूप सुंदर येतो आणि टेस्टीही लागते आणि प्रवासातही 2-3 दिवस खराबही होत नाही. आता सर्व पुऱ्या तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे आणि छान फुलले आहेत.